हाजी अजीजभाई सामाजिक प्रतिष्ठान आणि मराठी पत्रकार परिषद यांच्या वतीनं चाइल्डलाईनच्या सदस्यांना रेनकोटचं वाटप करण्यात आलं। बालकामगार, बालभिक्षेकरी, बालविवाह, बालकांचे लैंगिक शोषण आदी अल्पवयीन मुलांच्या प्रश्नांवरती 24 तास कार्य करणारे चाइल्डलाईनच्या टीमला रेनकोटचं वाटप करण्यात आलं। हाजी अजीजभाई चष्मावाला सामाजिक प्रतिष्ठान आणि मराठी पत्रकार परिषदेच्या वतीनं या रेनकोटचं वाटप करण्यात आलं। सामाजिक कार्यकर्ते हरजित वधवा यांच्या हस्ते चाइल्डलाईनच्या सदस्यांना रेनकोट देण्यात आला। यावेळी मराठी पत्रकार परिषदेचे नाशिक विभागीय सचिव मंसूर शेख, अफताब शेख, नवेद शेख, जाहिद शेख, चाइल्डलाईनचे केंद्र समन्वयक महेश सूर्यवंशी, समुपदेशक अलीम पठाण, शाहिद शेख, अब्दुल खान, राहुल कांबळे, प्रवीण कदम, पूजा पोपळघट, अंजू वाघसवरे, राहुल वैराळ आदी उपस्थित होते। प्रास्ताविकात मंसूर शेख यांनी चाइल्डलाईनच्या लहान मुलांचे प्रकरण दिवस रात्र एक करून हाताळत असतात। उन्हाळ्या पावसाची तमाने बाळक त्यांना आलेल्या प्रकरणासाठी धावपळ करत असतात। पावसाळ्यात मोटरसायकलवरून फिरत असताना भिजत भिजत जावं लागतं। सामाजिक बांधिलकीच्या भावनेतून त्यांच्यासाठी रेनकोटची व्यवस्था करण्यात आल्याचं देखील त्यांनी सांगितलं। यावेळी हरजित सिंह वधवा म्हणाले की अल्पवयीन मुलांचं बालपण वाचवण्यासाठी, त्यांचं पुनर्वसन करण्यासाठी, त्यांना हक्काचा निवारा म्हणून मदतीचा हात देण्याकरिता चाइल्डलाईन कार्यरत आहे। कोरोनानंतर चाइल्डलाईनचं काम अधिक वाढलं। लहान मुलांचे प्रकरण अधिक आढळून येतात। कोरोनाने मय झालेल्या पालकांचे, अल्पवयीन मुलांचे दत्तक प्रकरणे समाज माध्यमातून चुकीच्या पद्धतीनं संदेश प्रसारित होत आहेत। चाइल्डलाईनमध्ये मोठ्या जबाबदारीनं कोरोनाच्या काळात काम करत आहेत। पावसाळ्यात त्यांना लहान मुलांचे प्रकरण हाताळताना सदर ठिकाणी वेळेवर पोहोचणं आवश्यक असतं आणि यासाठी हाजी अजीजभाई सामाजिक प्रतिष्ठान आणि मराठी पत्रकार परिषदेच्या वतीनं रेनकोटची मदत करणं ही एक प्रकारे अनोखी भेटच आहे आणि या कामासाठी दिलेलं प्रोत्साहन देखील। तर प्रतिष्ठानची विविध सामाजिक कार्याचं कौतुक केलं। पूजा पोपळघट यांनी चाइल्डलाईनमध्ये काम करताना मुलांच्या सुरक्षतेचा विचार करता ऊन वारा पावसाची तमा न बाळगता आम्हाला काम करावं लागतं असं त्या म्हणाल्या। रात्री देखील भर पावसात भिजत जावं लागतं, त्यामुळे काम करताना अनेक अडचणी येतात, नैराश्याची भावना येते। मात्र अशा सामाजिक संघटनांनी प्रोत्साहन दिल्यास काम करण्याचं हुरूप येतं। हाजी अजीजभाई सामाजिक प्रतिष्ठान आणि मराठी पत्रकार परिषदेने मोठा विश्वास दाखवून ही मदत केली असून काम करण्यास आणखी बळ मिळणार आहे अशी भावना त्यांनी व्यक्त केली। सर्वप्रथम मनसूरबाईंचा धन्यवाद व्यक्त करतो, त्यांनी या कार्यक्रमासाठी आम्हाला मला निमंत्रण दिलं। मित्रांनो, चाइल्डलाईनसोबत बऱ्याच वेळेस संपर्क आला, बऱ्याच वेळेस कार्य करण्याची संधी मिळाली, परंतु आज हा जो कोरोना पॅन्डेमिक आहे याच्यात मला वाटतं ज्या तुम्ही संस्था किंवा ज्या मुलांना सांभाळता त्याचबरोबर एक दुहेरी जबाबदारी तुमच्यावर आलेली आहे की रोज जे मेसेजेस येतात त्या मेसेजेसमधील की याचे आई वडील गेले त्या मुलाला कोण दत्तक घेणार का, किंवा त्यात जे फ्रॉड सुरू झालेले आहेत किंवा डायरेक्ट मुला मुलीला डायरेक्ट लहान मुलांना बाळांना देण्याचं, तर यात चाइल्डलाईनचा एक मोठा रोल प्ले करायचं आहे। कारण पुढं असे घटना घडली की सर्वप्रथम लोक पोलिसानंतर मला वाटतं चाइल्डलाईनला संपर्क करत असतील आणि चाइल्डलाईनच्या माध्यमातून त्या मुलांना आपण योग्य ठिकाणी योग्य न्याय देऊ शकू, त्यांची कुठं चुकीच्या ठिकाणी ते जात नाही। त्याचप्रमाणे अशा घटनेत नागरिकांनी काय करावं या गोष्टी देखील जरी तुम्ही नागरिकांना जर मनसूरबाईंच्या द्वारे किंवा News24 Today द्वारे जर लोकांपर्यंत पोहोचवल्या तर नागरिक देखील याच्यात जागरूक होतील। आज या पावसाळ्यात आणि या करोनाच्या याच्यात मनसूरबाई आणि त्यांची सगळ्या टीमनी मिळून आपल्यासाठी रेनकोटची जी व्यवस्था केलेली आहे मी पुन्हा त्यांचा आभार व्यक्त करतो की दरवेळेस मनसूरबाई हे कायम काही ना काही कार्यक्रम घेतच असतात जे लोकोपयोगी असतील आणि हे कार्यक्रम घेत असताना ते सगळ्यांना इन्वॉल्व करतात। पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो आणि आपले धन्यवाद। चाइल्डलाईनमधून बोलते टीम मेंबर पूजा। मनसूर शेख सरांनी जे आम्हाला रेनकोट दिले त्याचा आम्हाला पुरेपूर खूप फायदा होणार आहे, कारण की आम्ही आत्तापर्यंत आमचं 24 तास काम असतं, फोन कॉल आला की आम्हाला परत त्या मुलापर्यंत जावं लागतं। मग त्यावेळेस ऊन वारा पाऊस आम्हाला कुठल्याही गोष्टीचा विचार न करता त्या मुलापर्यंत पोहोचायचं असतं। परंतु आतापर्यंतच आम्ही पावसाच्या काळात जे काही केसेस केल्यात किंवा पोलीस स्टेशनला जायचं असेल किंवा कुठे इतर वेळेस जायचं असेल तर आम्हाला भिजत जाऊन प्रवास करावा लागायचा। अक्षरशः आम्ही 24 तास भिजत राहून गुन्हा दाखल करेपर्यंत आम्हाला पोलीस स्टेशनमध्ये उभं राहावं लागायचं ओले कपडे घालून। परंतु आता जे हे रेनकोट आम्हाला दिलेले आहेत मनसूर शेख सरांतर्फे तर ह्याचा आम्हाला पुरेपूर आम्हाला फायदा होणार आहे सर, आणि नक्कीच ह्याचा वापर आम्ही रोजच करणारच आहोत, कारण की ह्याच्यामुळे जे आमची मानसिकता खचायची की ओलं झालेलं आहे परत
आमची चिडचिडपणा की त्या केसेसमध्ये इंटरव्हेन करताना कधी कधी पोलिसांसोबत भांडण पण व्हायचं चिडचिड बोललं असल्यामुळं. परंतु आता ह्या सगळ्या काही गोष्टी होणार नाहीत आणि त्या मुलांवर पण आमचा फोकस खूप चांगल्या पद्धतीने राहील. जिथे आम्हाला 15 ते 20 मिनिटं लागत होती पोहोचण्यासाठी पावसामुळे, तर तिथे आम्ही वेळात वेळेत म्हणजे लवकरात लवकर जाऊन पोहोचू रेनकोट असल्यामुळं. तर त्यामुळे सर मंसूर शेख सरांचा त्याचबरोबर तुमच्या सगळ्या टीमचा चाइल्डलाईनतर्फे स्नेहालयातर्फे आभार मानते आणि खूप कृतज्ञता व्यक्त करते की तुम्ही सगळ्यांनी आमची ही जी जाणीव आहे ती समजून घेतली आणि आम्हाला त्या गोष्टीची मदत केली. मदत करणारे भरपूर असतात पण वेळेनुसार आणि गरजेनुसार जो आपल्याला मदत करतो त्याला खरं तर मानलं जातं. त्यामुळे मी आभार व्यक्त करते की आम्हाला हे जे रेनकोट आहे ते आम्हाला तुम्ही दिलेत आणि त्याचा आम्ही नक्कीच वापर करू सर. थँक्यू सो मच. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रियंका धारवाले शेळके यांनी केलं तर आभार ऋतुजा नडोने यांनी व्यक्त केला. प्रतिनिधी अनिकेत गवळीसह जाहीर शेख, न्यूज स्टुडिओ 24, अहमदनगर. राज्यातल्या आणि देशातल्या ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि बघत रहा ताज्या घडामोडी.